एवरीवन, स्वप्ना यमी किचन मध्ये तुमचे खूप खूप स्वागत करीत आहे। आज मी तुम्हाला खमंग ढोकळा कसा बनवायचा ते दाखवणार आहे आणि त्याचे एक नवीन नवीन टिप्स सांगणार आहे की आपला जो ढोकळा आहे तो स्पॉन्जी कसा होणार ते आपण तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओ मध्ये। आता मी ते एक वाटी बाउल घेतलाय, बाउल मध्ये मी बेसन घेतलंय आणि एक वाटी बाउल आपण एक वाटी बाउल मध्ये बेसन जे घेतलंय त्याच्यामध्ये आपण अर्ध वाटी दही घेऊया। एक वाटी बेसनला अर्ध वाटी दही आहे, तीन मोठे टीस्पून रवा घ्यायचा बारीक रवा। हा बारीक रवा आपण का टाकतोय तर आपल्या ढोकळ्याला जे टेक्स्चर येतं जाळीदार ते टेक्स्चर छान पैकी यावं म्हणून आपण इथे टी स्पून रवा टाकलेला आहे। दोन टी स्पून साखर, साखर तुम्हाला हवी त्याप्रमाणे आपण टाकू शकतो। हळद अर्धा टी स्पून, हळद जास्त घालायची नाही नाहीतर आपल्या ढोकळ्याचा कलर चेंज होणार। आणि चवीनुसार मीठ, मिक्सचर आपण जे दही घातले त्याच्यामध्ये बॅटर अशा प्रकारे झाले आणि यातले मी सगळे लम्स पण काढलेले आहे। आणि बॅटर जेव्हा आपण करतो तेव्हा त्याची दिशा एकाच दिशेने केलं पाहिजे, तर मी राईट साईडने हे फिरवते आणि ह्याच्यामध्ये आता आपण पाणी घालूया। इथे मी अर्धा वाटी पाणी घेतलंय पण पाणी आपल्याला हवं आहे त्याप्रमाणे आपण घालायचंय थोडं थोडं। मध्ये मी हाफ टी स्पून लेमनचा ज्यूस टाकलाय। बघू शकता आपल्या ढोकळ्याची कन्सिस्टन्सी किती छान आलेली आहे, बघू शकता। आणि ह्याच्यामध्ये बारीक चॉप केलेली हिरवी मिरची मी टाकली आहे। आता आपले बॅटर पूर्णपणे तयार झालेलं आहे, बघू शकता। इथे आपण पाण्याचा उपयोग एकदम कमी केलेला आहे। मी ते अर्धा वाटी पाणी घेतलेलं पण मी तिथे अर्ध्यापेक्षाही कमी पाणी घेतलंय कारण आपली दही जी होती त्याच्यामध्येच आपलं बॅटर पूर्णपणे मस्तपैकी मिक्स झालेलं आहे। आता हे बॅटर आपण 15 मिनिटं असंच ठेवणार आहे झाकून कारण ह्याच्यामध्ये आपण रवा घातलाय तर आपलं जे बॅटर आहे ते मस्तपैकी थोडं फ्लफी होईल। आता मी इथे भांडं घेतलंय, हे प्रीहीटेड करायला ठेवलंय, तर इथे मी अर्ध्यापेक्षा कमी पाणी घेतलंय आणि हे प्रीहीटेड करायला घेतलंय कारण आता आपल्याला ह्याच्यामध्येच आपला ढोकळा बेक करून घ्यायचा आहे। जर तुमच्याकडे असा मोठा टोप नसेल तर तुम्ही कुकरमध्ये पण करू शकता। कुकरमध्ये फक्त तुम्हाला प्रीहीटेड करताना कुकरची शिटी आणि त्याची जी जाळी असते ती काढून ठेवायची आहे तुम्हाला। असं वरती झाकण ठेवायचं, 10 मिनिटं ठेवायचं प्रीहीटेड करायला। आता तुम्ही बघू शकता आपलं बॅटर 15 मिनिटांनी मी दाखवते मस्तपैकी फ्लपी झालेलं आहे। आता आपण इथे एक माझ्याकडे टीन नाही म्हणून मी कुकरमधला हा जो डबा आहे तो घेतलाय आणि इथे मी पूर्णपणे हे ऑइल ग्रेस करून घेतलंय चारी साईडने म्हणजे आपला जो ढोकळा आहे तो खाली चिकटणार नाही। आता ह्याच्यामध्ये आपण हा इनो घेतलेला आहे लेमन फ्लेवरचा, तुम्ही हा घेऊ शकता नाही तर एक ब्लू कलरचा फ्रूटचा येतो दुसरा तो घेऊ शकता। त्याच्यामुळे आपल्या ढोकळ्याला टेस्ट पण छान येते आणि आपला ढोकळा मस्तपैकी फ्लफी होतो। हे मी पूर्ण पॅकेट यूज करते आणि आपला इनो ऍक्टिवेट करण्यासाठी त्याच्यावरती किंचित पाणी घेते। आणि इनो मस्तपैकी असं हे करून घ्यायचा, मिक्स करायचा, नाहीतर ढोकळा जेव्हा तुम्ही काढणार तेव्हा तुम्हाला असे रेड रेड पॅचेस दिसतील त्यामुळे तो व्यवस्थित ढोकळ्यामध्ये मिक्स करून घ्यायचा। आता आपलं बॅटर बघू शकता मस्तपैकी कन्सिस्टन्सी किती छान आली आहे।
तुम्ही पाणी जर जास्त घातलं तर आपलं बॅटर पातळ होणार, आपला ढोकळा फुगणार पण तो आतून कच्चा राहणार, आणि घट्ट ठेवला तरी तो आतून कच्चा राहणार। तर हे बॅटर मी ह्या भांड्यामध्ये टाकले आणि हा हे भांड आपण असं हे टॅप करायचं, म्हणजे याच्यामध्ये जे काही बबल्स असतील ना ते निघून जातील आणि आपला ढोकळा मस्तपैकी छान होईल। आपलं पाणी आता मस्तपैकी, म्हणजे आपलं हे भांड पूर्ण प्रीहीटेड झालंय आणि मी ते असं अशी एक वाटी ठेवते आणि या वाटीवरती माझ्याकडे रिंग नाही म्हणून मी वाटीचा युज केलाय आणि त्याच्यावरती मी हे माझं बॅटर ठेवते। तुम्ही बघू शकता कशा प्रकारे मी बॅटर ठेवलंय आणि आपल्याला हे सगळे ही प्रक्रिया मीडियम फ्लेम वरतीच ठेवायची आणि हा 20 मिनिटं आपण इथे असं झाकून ठेवूया। आपला ढोकळा एका साईडला होते तर आपण इथे फोडणीची तयारी करूया। इथे मी 1 टीस्पून ऑइल घेतलंय पॅनमध्ये, हे माझ्याकडे फोडणीसाठी एक छोटासा पॅन आहे, त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवते फोडणी कशा प्रकारे द्यायची। ऑइल आपलं गरम होईल, आता आपलं पॅन गरम झालं आणि त्यातलं ऑइलही छानपैकी गरम झालंय तर आपण इथे फोडणी देऊया आणि ही फोडणी तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मस्तपैकी ते तडतडतात आहे आणि मोहरी मस्तपैकी तडतडली पाहिजे तेव्हा आपली फोडणी मस्त होते। पाणी आपण आवडीनुसार टाकायचंय, तुम्हाला किती त्याच्यामध्ये पाणी हवं आहे त्याप्रमाणे मी इथे अर्धी वाटी पाणी घेतलंय आणि इथे मी 1 टीस्पून साखर टाकली आणि किंचित चवीनुसार मीठ, पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं। त्याला थोडीशी उकळ काढायची म्हणजे आपली मिरची वगैरे मस्तपैकी या पाण्यामध्ये शिजते। आता आपला ढोकळा झालाय तर आपण असं बघू शकतो, मी असं चाकू घातलंय बघू शकता आपला ढोकळा मस्तपैकी झालाय। तर आता या ढोकळ्याच्या कडा चाकूने ओपन करून घ्यायचे आणि ही आपली डिश आहे, ही त्याच्यावरती ठेवायची आणि हा ढोकळा। आता ही डिश ठेवली, आता आपण उलटा करूया आणि असा थोडा टॅप करायचा। आता बघू शकता तुम्ही आपल्या ह्याला मस्तपैकी जाळी आलेली आहे, वाव, आणि एकदम स्पॉन्जी झाला आपला ढोकळा। कट करून दाखवते आणि हा तुम्हाला कट ज्या पद्धतीने करायचा त्या पद्धतीने आपण करू शकतो। तुम्ही बघू शकता आपला ढोकळा मस्तपैकी स्पॉन्जी झालाय, बघू शकता। आता हे मी फोडणी देऊन जे पाणी सिरप करून तयार केलेलं ते आपण आता हे वरून असं गार्निश करून घेऊया। हे आपण जे पाणी केलेलं आहे हे पाणी का टाकायचं, तर आपण जेव्हा मार्केटमध्ये जेव्हा आपण ढोकळा खातो तो एकदम सॉफ्ट आणि रसरशीत असतो। आता ही जी तुम्हाला मी टिप्स दिलेली आहे ह्या टिप्स प्रमाणे तुम्ही करून बघा तर तुमचा पण ढोकळा स्पॉन्जी आणि रसरशीत होईल, म्हणजे तुम्हाला खाताना तो तुमच्या घशामध्ये अडकणार नाही। आता आपला ढोकळा पूर्णपणे झालेला आहे। तुम्हाला हा माझा ढोकळा आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि प्लीज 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 तुमच्या कमेंट्स तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये लिहा आणि मला असाच तुमचा प्रतिसाद मिळू दे। धन्यवाद, थँक्यू।